काय करायचा गृहिणी उठले की आधी भाजी काय करू, नाश्तो काय करू. आज तुमच्यासाठी सगळ्यात सोपं नाश्त्याचा प्रकार जो 10 मिनिटात तयार होता आणि झटपट होता. सकाळच्या घाई-गडबडीमध्ये तुम्ही डोळे झाकून येऊन नाश्त्याची तयारी करून ठेवा. पटकन सगळ्यांना चविष्ट नाश्तं लागतं. हो तुम्ही ना चटणी बरोबर नाही खालास तरी चालेल. कारण त्याच्यात आहे ना आपण अशा गोष्टी टाकायच्या, की ती चव आपली आपसूक येतात एका चटणीसारखी. तुम्ही चाय-अंडा पण खावा. आणि एक शाकाहारी लोकं आहेत ना, त्यांना डॉक्टरांनी सांगितलं, "बाबा सोड सगळं नॉन त्यांनी हे जरूर खावे. काय मूग, अख्खे मूग हिरवे. कारण त्याच्यात असतं जास्त सत्या. प्रोटीन. चला आता तुमचा जास्त वेळ न दवडता आपण जाऊया रेसिपीकडे. जे जे येईल त्यांची सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या परब किचनमध्ये. आता ह्या बघा, हे 1 वाटी मूग भिजवून घातलेले. ओके, किती लाईट 4 नाही तास लावली ना? आहे आपण. 4 तास ना गो? हां. 1 वाटी मूग 4 तास भिजत घातले, 4 तास. ते एवढे भिजले. जर अगदीच तुमका वाटत असत, की मुगात आणखीन जरा कुरकुरीत, खुसखुशीत व्हावं, तर ह्याच्यात 2 चमचे किंवा 1 चमचे आपले खावचे तांदूळ घाला. आता ह्याच्यात हळद, पण ते खयच्या खय बघा जाऊन बसलेत. हे बघा जमले? हं. गमत असतील तर लाईव्हमध्ये सांगा गमले म्हणून, की दिसले म्हणून. तुम्ही रात्रभर पण भिजत घालू शकतास. अगदीच रात्री वेळ तर टाका. मी ताच केलंय. रात्री टाकलंय भिजत. चमचा तांदूळ नाही घातलेलं आता ही मिरची आणि आपला आला. तर आपण घालायचा वाटून. हे उपसान घेतो. खाली क्रिकेटची मॅच जोरात सुरू झालेली आहे. आणि हा आपला जिरा. आता मी भिजत तर घातलेले मूग वेगळे आणि चमचोभर मी तांदूळ वेगळे भिजत घातलेले. मग तर उरलेल्या मुगाची मी भाजी केले आणि उरलेल्या मुगाचे डोसे. हां, ह्याची भाजी होऊया. आपण तांदूळ एकत्र मिक्स करूया, काय नाही. तर आजचं आपलं लाईव्ह रेसिपी आहे मुगाचे डोसे, नाहीतर छोटे पॅनकेक सारखे डोसे पण होऊ शकतात. भार्गव घाबरलो? घाबरलास तू? भार्गव सारख्या तुम्ही पण हां, घाबरशाल तर लांब व्हा. मिक्सरचा आवाज जरा येतो. थोडा थोडा पाणी घालायचा आणि ह्या सरसरीत असा आपल्या डोश्यासारखा वाटून घ्यायचा. काय झाला? तू चल. उचलायचा ना. आता ह्या मी बॅटर काढून घेते. ह्या बघा. आता ह्या सरोज म्हणता ना ह्याच्यातले आपण थोडे काढूया. भांड्यात आहे आता. मी 1 वाटी म्हटलं की 1 वाटीच काढलंय. ठीक आहे ताई पातेला. कारण माका तर भरपूर आवडतं. मूग आहे ना त्याची आमटी. पातळ अशी आमटी पण छान वाटतं भरपूर. तुझे मूग थंड असतात. हां, प्रोटीनयुक्त असतात पण थंड असतात. गरमीतून खायचे. मोड इले तर आणखीन बेटर. लाईट घेऊन येते, थोडासा अंधार वाटतोय. तोपर्यंत तुम्ही बोला. हां आणि हे ना मी मूग अगदी आता माका जेवढे फायदे माहिती आहेत ना, तेवढे मी तुमका सांगते. कारण ह्याच्यात भरपूर प्रोटीन असतात. हे आपण रोज मूठभर जरी असेच कच्चे खाल्ले ना, तरी आपल्या शरीरात भरपूर काय फायदे मिळतात. केसांसाठी चांगले, स्किनसाठी चांगले. त्याच्यानंतर डायबिटीज, ब्लड प्रेशरवाल्यांना पण खूप चांगले. आता सरोजात मी एवढे ठेवलंय उपसान. आता ह्या पाणी टाकून देते. तुम्ही जर पाणी जर ताच घातलास ना वाटते वेळी तरी चालत. फक्त स्वच्छ धुवून त्याच्यावरची पावडर वगैरे असतात ती स्वच्छ धुवून तुम्ही हे करा. आणि पाणी झाकून ठेवा मूग भिजत घालते वेळी. मग ते तुमका जमतले. त्या पाणी घातलास तर जमात वाटते वेळी. हे ना ही रेसिपी ना मी लहानपणापासून खातोय आवडीने. माका माहिती नाही, पण माका असे एकदा वाटले, की आपण बघूया वाटून जास्तीच झालेले. म्हणजे आमचं तेव्हा दुकान होतं आणि जास्तीचे झालेले. गोष्ट शेअर करते त्याबद्दल हे करा. पण ते जास्तीचे झाले तर मी काय केलंय
मोड येऊ तर फ्रीज मध्ये ठेवलं, भरपूर ठेवलं. मग बाकीचे मी वाटले. असेच होते ना मोड येऊच्या आधीचे. वाटलंय आणि त्याचे असे मी बघितले ढोसे येतात काय. छान लागले. सगळ्यांका आवडले. तेव्हापासून ना मी असा मे महिनो इलो, की ह्याचो नाश्तो पोरांका करून घालते. आपली लहान मुलं पण खुश होतात. छोटे-छोटे पॅनकेक असे करून दिले ना, तर अगदी उत्तम आणि तुम्ही ना हे उपवासात सुद्धा खाऊ शकता. उपास असतात ना, तर फक्त हिरवी मिरची घाला आणि दह्यासोबत खावा, कशासोबतही खावा. अगदी उत्तम लागतं. आता हे आम्ही वाटून घेते. सरोज लाईट आणूक गेला. काय मी नाही गमलंय, तर राग मारू नको. माझा आवाज येता की नाही तो सांगा आणि तुमचा सगळ्यांचं आपल्या परब किचनमध्ये खूप खूप स्वागत. थांब बाळा, खाली उतरवते तुला. तुम्ही बंद केलं. नको. थांब जरा. शॉक लागला, शॉक लागला, शॉक. भार्गव शॉक लागला. नकोय, नकोय. झालं. आता हे मोड येण्यासाठी आपण ठेवलेत ना. मोड आमटी कर, कायो कर. त्याच्यामध्ये एक पण तांदूळ नाही कारण प्रशांतने लिहिलं, आमच्याकडे उपासाला चालत नाही मूग. ज्याच्याकडे चालत असतील त्यांनी खायचे, हरकत नाही. मुगाची खिचडी करतात, मुगाची खीर करतात, मूग डाळीची. ज्यांच्याकडे चालत असेल त्यांनी खावा. पण मूग हे खूप थंड आणि 2 जरी खाले ना तरी पोट भरतं. एवढं हे. आता हे बघा मी दोन्ही बॅटर 2 बॅच वाटलेल्या ना त्या मिक्स करून घेतल्या. आता ह्याच्यात सगळ्यात मी पाणी घालून हे खूपच आपलं घट्ट झालेलं आहे बघा. पाणी घालून मी त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. अच्छी. भार्गव पडशील. उलटा फिरू नको. तुम्ही ह्याच्या आधी कधी मुगाचे डोसे असे केलास की नाही? पॅनकेक, डोसे म्हणा, आंबोळे म्हणा. भार्गव होय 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 सरकता. मी पण आता होय होय जातोय. आता इकडे इकडे कशाला? तुमचं सगळ्यांचं आपल्या परब किचन मध्ये स्वागत असा. तुम्ही खायना खायना ही रेसिपी बघताच ता सांगा. आणि आमच्याकडे तर लाईटीनी नुसता इटमवल्या ना. गेली परत. नुसती लाईट जाता बघा. वाटून झाला. काहीच रवणार नाही. वाटून झाल्याबरोबर लाईट गेली म्हणजे तुमचा आज लाईव्ह. माझी हिरवी मिरची पण नरम पडली. तर ते वहिनी म्हणतात ह्या काय झालाय याचा. मी म्हटलं काय करू, लाईटच जाता काय म्हणून आणून ठेवायला पण फुरसत नाही. 1 लिटर दूध गेलंय, खराब झालंय. आज आता काय करूया तुमका दाखवतो. नाही अंधेरी नाईक अंधेरीवरून बघताय. धन्यवाद. स्वागत असा तुमचा आपल्या परब किचन लाईव्ह मध्ये. याच्यामध्ये आपण मिरची आणि आलं घातलंय. थोडंसं 1 चमचा जिरं घातलंय. 1 वाटी मूग आहेत तर ते भिजून एवढे झाले होते. त्याच्यात 1 चमचा हे तांदूळ. सगळं आता तुम्ही जे आलं, जिरं वगैरे घातलं त्याच्यामुळे काय होतं ना? चव छान येते. हां. नुसतेच तुम्ही ह्याचे करू शकता पण चव छान येते. नुसतेच केलेत हां. मीठ टाकून ना तर त्याच्यावर तुम्हाला वेगळी चटणी वगैरे सॉस वगैरे खावं लागेल. हे नुसताच घेऊन असा चाली खालात ना गुंडाळून तरी छान लागतो. मी जेवढा सरकवते तेवढं यो बाबू आमचो होय होय ह्यो बघा देता हय, माझा. हय, हय बसलो. आज तो ऐकत नाहीये. आज तो असा सांगतो सोडा, आज असा तो सोडा. सांगतो आता रेसिपीमध्ये गॅस वेळ पेटली की दिसतोय. तो लांब होतलो. त्याला गरम होतला. मानसी लिहिते बदलापूर वरून बघते. हाय कर भार्गव. हाय कर सगळ्यांना. हाय बोल, हाय बोल. हाय बोल. तुमचं स्वागत असा बोल. बाय बोलता. हाय पण नाही बाय. बाय नको बोलू. त्यांका बोल यावा आपला परब किचन. आम्ही मालवणी बोल. या डोशाचा फायदा काय माहितीये? एक तर ह्याच्यामध्ये जसं सांगितलं ना, मुगामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन. ज्यांका प्रोटीन खाऊचा ना शरीरात प्रोटीन होया. त्यांनी एक जरी मुगाचा डोसो खाल्लं तरी बस. जास्त पण खाऊ नका, नाहीतर जास्त प्रोटीन खावा. त्याच्यानंतर पचाक ह्यो हलको आणि ह्याचा सगळ्यात मोठा म्हणजे डोशाच्या पिठाला काय एका फर्मेंटेशन करूची गरज गरज नाही. नाही. झाली येतली. विदाऊट फक्त असा फेटाक वया. हां. जास्त असा फेटला ना की हलक्या होता पीठ. पण एकाच दिशेने फेटायचं की कुठल्याही? असं काही नाही. कुठल्याही दिशेने फेटा तुम्ही. पण कमीत फेटा. कमी 5 मिनिटं तरी ना? हां, म्हणजे काय ह्याला असे बबल बघा सुटतायत. जवळून बघा. दिसतायत. हां, दिसले ना तसे बबल सुटाक व्हयत. मग ह्या पीठमध्ये इनो नाही, सोडा नाही आणि तुम्ही असा रात्रभर ठेवायचा पण नाही.
हा. तसं वहिनीचं वजन कमी करूचं फॉर्म्युला ह्यो असा हा. घे बाई. ज्यांका वजन कमी करूचं असतात ना त्यांनी ह्यो मुगाचो डोसो खावा ना एक वेळ जेवणात किंवा नाश्त्यात. बघा ना पोट पण भरताला. हो 2 खालेत ना तर पोट भरतं. भार्गवला पण बबल दिसले का सांगता तो पण आवशीन लगेच बोलले न वहिनी बारीक होऊसाठी ह्या करता म्हणून. हा वेट लॉस साठी तुम्ही खाऊ शकता ना. हा. हा, ओरडणार पप्पाला माईक मधनं आवाज जाणार आणि बोलणार हा कोण आहे. भरपूर प्रोटीन युक्त आपले हे आज करतो परब किचन पण मी मध्ये. भार्गवला देते हा. भार्गवला असे मुगाचे डोसे करून देते आज हा हा माझे आवडतात. हा पण असे मुगाचे डोसे द्यायचे लहान आता मुलांना. काकीला राग आला जा. मी आता तुला देणार नाही. पण 1 वर्षाच्या वरील मुलांना द्यायच्या. नाहीतर एकदमच 6 महिन्याच्या बाळाला तुम्ही द्याल. 6 महिन्याच्या बाळाला नाही द्यायचं. त्यांना मुगाची हा. खिचडी द्या. हा फक्त मुगाचा वापर करा. मूग डाळ, तूर डाळ नको. हे बघा आपलं विदाऊट फर्मेंटेशन बघा पीठ तसंच झालेलं आहे. असं वाटतंय की याला रात्रभर फर्मेंटेशन साठी ठेवलंय. बघा याला बबल्स पण आले. थोडस हलकं झालं ना की आपल्या मुगाच्या डोश्याला जाळी छान सुटते. वाटून घेतलं म्हणून धन्यवाद लाईटीचा. हा नाहीतर लवकर. आजचं लाईव्ह आपल्याला हा दुसरं लवकर काहीतरी सुरू करूचं लागलं लवकर असतं. सुरू केलं म्हणून. वेळेवर. आता ह्यो आमचं नॉनस्टिकचं डोश्याचं तवा हा चपातीचं डोश्याचं. जो 1 in all मिळता ना तो. तुम्ही भिड्याच्या तव्यावर पण छान येतात हा. मका जाळी हवी होती का? हा मी नाही तर तेच ती सांगणार घे का? होते. हे काढा ह्याच्यात ठेवा नंतर त्याला मिळतं. अरे मग तू जा ना आतमध्ये दीदी गॅस बरोबर. पेटल्यावर भार्गव आहे हा, जा, रवायचंच जा. नाही. जा तू जा. कॅमेरा खूप हलतोय. हा जा. आतमध्ये जा पंख्यावर जा. आणि माझा मोबाईल घेऊन जा. हा घे. हा घे इथे ये. हा मी लावून देते ये. तुमचं सगळ्यांचं आज आपल्या लाईव्ह रेसिपी मध्ये स्वागत असा. तुम्ही खैना खैना ही रेसिपी बघतात कायच्या गावातून कायच्या शहरातून ती आमका नक्की सांगा. तुम्ही सांगितल्यावर आमका बरा वाटतं आणि आम्ही आभार पण मानतो तुमचा. स्वागत पण करतो आपल्या परब किचन मध्ये. आज आपण लाईव्ह बघतोय हा. तुमका जर आमची बडबड जास्त वाटत ना तर तुम्ही फॉरवर्ड करून ही रेसिपी नंतर सेव्ह झाली की बघू शकता हा. आणि आवडत असाल तर नक्की लाईक करा स्क्रीनवर double डबल टॅप करून. बडबड आमची आवडत असाल तर मालवणी भाषेची. तुम्ही काय काय फायदे होत ना मुगात ते तुम्ही सांगा. मी 2-3 तरी सांगितलंय. तुम्ही काय काय असतील ते सांगा. थोडासा मला जाड वाटतं वायच पाणी व्हाया. तेल लावून घेतलंय मी. तुम्ही तेल तूप कायो लावा तुमका जर आवडत असाल. बटर लावलास तरी चालेल. माझा आणि तुपाचं एवढं आकडो नाही. पिठाची 36 होता. कन्सिस्टन्सी बघा अशी होईल. आता जास्त पातळ झालं ना तर डोसे निघायचे नाही. म्हणजे त्याका चिकटून राहतो तव्यात. म्हणून आता ह्याच्यात तांदूळ घालण्याचा फायदा काय माहितीये. नुसत्या मुगाचे करूक गेले ना की डोसे उकालत नाही चिकाटतात. म्हणून 1 चमचा तांदूळ घातले ना की छान क्रिस्पी पण होतात आणि चिकाटत नाही. बघा तुम्ही करून. अनघाने लिहिलं पुण्यावरून बोलते. नम्रताने लिहिलं मरोल मिलिटरी रोड वरून बघते. धन्यवाद तुमचं स्वागत आहे. मानसीने लिहिलं बदलापूरवरून बघते. आज आपण बनवतोय अख्ख्या मुगाचे डोसे. प्रोटीन आंबोळे. डोसे म्हणू शकता आपण. डोसे एका डोसे पण म्हणतात आंबोळ पोळी पण म्हणतात आंबोळे पण म्हणतात. अगदी छोटे छोटे काढलं असतं ते पॅनकेक पण होऊ शकतात. याच्यामध्ये तुम्ही आणखीन आवडीनुसार गाजर घाला शिमला मिरची घाला. त्याच्यामध्ये तू छोटा काढायचा घ्या. उल्हास सावंतने लिहिलं मी नाका सोपारा घालायचे. नाला सोपारावरून बघतायत. तुमच्या सगळ्यांचं परब किचन मध्ये स्वागत आहे. बघा आता डोश्याला जाळी पण येतली. मस्त सुकलाय वरसून. थोडस तेल लावून घेऊया कारण मागची बाजू काय होते चिकटते. नाही चिकटायचे. तांदूळ घातलेत ना. सुगंध येतो बघा हे शिजल्यावर मुगाचं. पहिल्या साईडला पहिला डोशाक सगळा माप असता. आम्हाला मग सुकू दे ना तो उकलायचं. तरी कडा सोडून घेऊ पाहिजे.
मी घाई गडबडीत ह्या करूचा रवले, आणलेले डोसे दाखवूचे रवले. दाखवा तोपर्यंत द्या. ही बाजून सोडायची. साक्षीने लिहिलं खूप मस्त असतात तुमच्या रेसिपी. थँक्यू सो मच साक्षी ताई. भारतीने लिहिलं हाय. पण भारती तुम्ही कुठून बघताय? आज आपण बनवतोय अख्ख्या मुगाचे डोसे. श्रीकांत परब यांनी पण हाय लिहिलंय. हे बघा जाळी काय सुटली आहे ती बघा. हे बघा. हम्म. निघणार का? सुकला ना? तेल थोडस कमी झालं आपलं पहिल्या वेळेला, कारण घासलेला ओला पॅन होता ना तो. तवा तापला नव्हता चांगला. तापला तवा ना की ते नाही चिकटत, एवढी तर गॅरंटी आहे. आज आपण लाईव्ह रेसिपी बनवू. अरे बापरे, बघा आता मी पडली असती. हे बघा, याला झाळी बघू शकता तुम्ही, पूर्ण होल गमतात. ही बघा, मागा ती लाईट लावल्या ना ती पूर्ण गमतात. अशी झाळी आलेली आणि मऊसूत होतात आणि चविष्ट होतात. इतकी चव छान लागते ना की एकावर हात थांबत नाही, दुसऱ्याकडे हात जातच जातो. दुसरी बाजू पण आपण अशी शेकून घेतली. ही बघा, कच्च्या असल्यामुळे चांगलं शेकून घ्यायचं. हा, पण दुसरी बाजू हा भरपूर पाठच्या साईडला चांगला शेकलेला आहे. हीच बाजू छान शेकायची असते, कारण पाठची बाजू आपली व्यवस्थित आपल्या डोश्यासारखी शिजणारच नाही, जशा ह्याच्यासारखी. आता माझं तरी हे आहे की मी जेव्हा जेव्हा डोसा टाकायला जाते ना तेव्हा गॅस बारीक करते आणि नंतर डोसा टाकला ना की गॅस फास्ट करायचा. हा, या अनगाने लिहिलं की याच्यामध्ये काय काय टाकलं ते परत सांगा. तुम्ही सांगा. आपण 1 वाटी मूग घेतले, भिजत घातले. त्याच्यामध्ये 1 चमचा तांदूळ घातले भिजत. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या आणि पाव म्हणजे आल्याचे 2-3 तुकडे वाटताना घेतले ना. ते सगळं पाणी स्वच्छ धुवून आपण भिजत घातले असेल तर तेच पाणी वाटते वेळी घेतलं तरी चालेल. नाहीतर तुम्ही दुसऱ्या पाण्याबरोबर सरसरीत वाटायचं, थोडं पाणी लागेल तसं, जास्त पण नाही. हे बघा, इतपत असं आपलं. आणि पीठ आहे ना चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला इनो, सोडा वगैरे काही घालायची गरज नाही. मग हे डोसे आपले छान होतात, असे जाळीदार होतात डोसे आपले. पण बघा पॅनचा फरक. आता वहिनीने ह्या त्यांच्या पॅनवर काढले डोसे आणि हे बघा हे माझ्या पॅनवरचे. या दोन्ही डोस्यांमध्ये फरक तुम्ही बघू शकता. म्हणजे बघा, म्हणजे तुम्ही भिड्यावर काढणार तर भिड्याचं वेगळे हे येणार, असं पण आहे. सुकलो काय बघू, लाईट हय घेतो. हो, सुकला. ते आता जवळची दृष्टी 40 नंतर कमी. सुकला. हे बघा, ही झाळी पडलेली आहे. हा बघा, असा गोल्डन आकारावर मस्त रंग आलेला आहे. आपण आज बनवतोय हे बघा, हे अख्खे मूग जे असतात ना ते भिजत घालायचे. कमीत कमी 5 तास तरी भिजले पाहिजे, म्हणजे हे असे फुगतात असे. आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा तांदूळ घालायचा. तुम्ही 1 वाटी घ्या, 2 वाटी घ्या, तुमका वय तितके. आणि नंतर ते वाटायचे मिक्सरला. आणि हे पीठ असं फर्मंट करून ठेवायची गरज नाही, लगेचच्या लगेच तुम्ही डोसे काढा. आणि नाही बघा घालायचा ना सोडा घालायचा, काही न घालायचं, फक्त हे पीठ 2-3 मिनिटं छान फेटून घ्यायचं. आणि हे बघा, अशी ह्या पिठाची कन्सिस्टन्सी पाहिजे. जास्त पण घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पण पातळ नाही. आणि जर तुमका होय तर बघा, आता लाईव्ह सुरू होऊन बरोबर 20 मिनिटं झाली, म्हणजे 15 मिनिटात 10 मिनिटात हे डोसे नक्की तयार होतात. हो. फक्त हे पीठ आहे ना तुम्ही असं फेटून घेतलत ना तर करायला लगेच घ्या. अगदी तुम्हाला वाटतंय नाही फेटायचं आणि वाटून ठेवून द्यायचं आणि गरम गरम खायचे तर ते तसंच ठेवा. मग तुम्ही नाही फेटलं तरी चालेल, मग ते पीठ म्हणतात येतं. पण हे बघा, ह्याला असं जाळी येते. हे बघा, पण दोन्ही बाजूने चांगलं शेकून घ्यायचं. आणि डोसा घालताना गॅस बारीक करायचा आणि नंतर घालायचा, नाही तर तो चिकटतो आणि पसरला जात नाही. तुम्हाला जसा शेप हवा तसा तुम्ही देऊ शकता. हो, तुम्ही छोटे करू शकता, आणखीन ह्याच्यापेक्षा पातळ करू शकता पाणी घालून. मी भार्गवला कधी कधी शाळेच्या डब्यात देते. हो, मी पण देते. आमच्या सोनमला वगैरे मुलांनाही खूप आवडतात.
कारण ह्याच्या सोबत आपल्याला काही लागत नाही. माझी मुलं तर सॉस तरी खातात, नाही तर असाच गुंडाळून असा रोल करून खातात. ध्रुवन सकाळीच म्हणतो क्रिकेटवरनं आल्याने, "मम्मी हिरवं कसं झालं अंड?" मी "हो." "आज हिरवा कलर कसा झाला अंड्याचा, पोळ्याचा?" मी म्हणले, "अंड्याचा पोळा नाही येतो." हे बघा असं दिसतंय. बेसनचं पोळं जसं दिसतं ना तसं. आणि ह्या वहिनीने आणलेले हे डोसे. हे सकाळी केलेले आहेत. हां. आता जर असे गरमागरम केले ना, तर हे असे दिसणार. मग तुम्ही हे असे दिसले, की मुलं जास्त खातील ना. म्हणून गरमागरम जसं सांगितलं ना, पीठ तुम्ही हे ठेवू शकता फ्रिजमध्ये, बाहेर नाही हां. बाहेर फ्रिजमध्ये हां. ठेवा. बाहेर ठेवलात तर तुम्ही जास्त फेटू नका. म्हणजे ते येईल पीठ. मग तुमच्या डोश्यांना जास्त जाळी सुटेल. हं. एवढा आता हे प्रकार बघा होईल. आलंय ना, थोड्या वेळाने हे हां. बघा साइडला हे बघा दिसत असेल ना, तुम्हाला तर हे बघा हे बबल्स दिसतायत या पिठाला. म्हणजे हे पीठ आलेलं आहे बघा. काही न करता याच्यामध्ये आपण इनो नाही घातला, सोडा नाही घातला, काही घातला दही नाही. सुद्धा नाही. दही पण नाही. तरी पण हे बघा हे पीठ साइडने दिसतंय. आणि हे बघा आता ह्याला छान जाळी आलेली आहे. गोल्डन कलरचा कलर आला आणि जाळी आली. जर तुमका दिसत असतील तर तुम्ही खाली कमेंट करून सांगा. होय, होय, आणि होय. हा डोसा आवडला असेल तर स्क्रीनवर लगेच डबल टॅप करा आणि ह्याचा एक तरी गुण तुम्ही लाईव्ह मध्ये कमेंट करून सांगा. आता ह्याचा डोसो एक दाखवते. पातळ डोसो मी करून दाखवते थांबा. हां. बघूया जमता काय तुमच्या समोर. तसं तर येतो. पण आता बघूया. टिश्यू घे, पाणी शिपडूक पुसूक हं. काहीतरी कपडं घे. लांबून दाखवते थोडा वेळ नंतर मग कॅमेरा जवळ घेते. 3 झालेत आपले. हां. आता डोसो करूची ना पद्धत असता. कधी पण तवा खूप गरम असतो. तर पाणी शिंपडून त्याचं टेम्परेचर कमी कर. कमी करायचा आणि मग कपडा असतो ना, तो असा हे करायचा, पुसून घ्यायचा. मी कधी-कधी गॅस बंद पण करते हां. तुमका होय तर गॅस बंद पण करा टाकेपर्यंत. असं पण करू शकता. आणि नंतर वर-खाली पीठ करायचं. आपल्याला जेवढा 1 बाउल हवा, तेवढा बाउल घेऊया आणि असा गोल-गोल, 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 गोल-गोल मी पण गॅस बंदच करते. म्हणजे ते अगदीच कमी होतं त्याचं तापमान तव्याचं. हं. तापलेलं असतं ना. आता बघा मी कमी डोश्याचं पीठ घेतलं ना म्हणून तेवढं आहे बघा. जेवढा हवा ना तेवढा पातळ करून घ्यायचा आणि परत लायटर घ्यायचा. आता बघूया ह्याचा डोसो येता की नाही तुमच्या समोर. आता ह्याच्यावर तेल शिंपडा. मी जवळ दाखवते. जेवढा होईल तेवढा पातळ करायचा. सुकान दे ना. हां, सुकू दे. अजून त्याला सुकायची थोडं गरज पातळ आहे. व्हायला हवं होतं. हां. अजून व्हायला पाहिजे. दुसऱ्यांदा आपण करूया. जरा मला वाटतं ना पिठामध्ये थोडंसं पाणी घालूया नंतर. पहिलं बघूया. श्रीकांत परब यांनी ₹40 दिले वाटतं. तर लाईक अशा लाईव्हला पैसे पण देतात काय-काय जण ज्यांना आवडलात त्यांना. पण तुम्ही डबल हार्ट्स द्या. लाईकने काय पैसे येत नाही हां. तुम्ही डबल टॅप करा. तुम्ही आपला डबल टॅप करा. लाईक हं. छान वाटतं आम्हाला. आणि हे बघा आपल्या इथे डोसे, मुगाचे असे छोटे-छोटे डोसे तयार झालेले आहेत. एका आंबोळी सुद्धा म्हणू शकतो. तर नक्की मस्त असे आता उन्हाळ्यात. गरमीच्या मध्ये हा थंडावा पोटाला. जोपर्यंत हे सुकत नाही ना तोपर्यंत ते उकलला जाणार नाही हां. कडेने पण आता आपसूक उकलूक होय तो. आता उकलेल बघा. बारीक करू. हं. त्याच्यामध्ये काविलता घाला. हां बघा. येणार तो. हे बघा. इकडची बाजू सुकायची. हां, मग तो असा सुकला ना की फिरवून लगेच हां, घ्यायचा. सुकला की आपला तो पॅन लगेच आहे ना, फिरवून घ्यायचा. जी बाजू आपली नाही सुकली आहे. हां, हे बघा होतो डोसा. आता त्याला आपण दुसरा डोसा पातळ करूया. हा बघा आपला अजून सुकाक होया. जरी हं. जाड हात आहे सुकाक होया. ह्याच्यामध्ये तुम्ही गाजर वगैरे घालून छोटे-छोटे असे पॅनकेक पण करू जास्त शकता. पण तेल नाही वापरलं तरी चालेल. सुटला. पाहिजे तसं तुम्ही परतू पण शकता आणि फोल्ड करून आता काढा. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा. सॉरी. बघा आपला हा एक डोसा झाला. आता आपण इथेच ठेवा. हां. सॉरी हां. परत
नाही नाही, गॅस बारीक. हा हा, थोडस पाणी घालून आपण त्याला मिक्स करून याच्यात. आम्ही मीठ घातलं. हा, घातलंय ना, तुम्ही घातलं ना. वा. आता तुम्ही सांगा ही मजा झाली काय मीठ घातलेल्याची? मला वाटतं नाही घातलं नाही ना. घातलं, मिठाच्या कोपऱ्यात गेलंयच नाही. हा, मग आज हे चालेल, डाएट फ्रेंडलीच झाले आहेत खरोखरचे. मुलं आता खातली की नाही माहिती नाही. आता हे सॉस बरोबरच खायचे लागतले. चला, होता असा कधी कधी गंमत, मजा येईल. तुम्ही सांगा लाईव्ह मध्ये आम्ही मीठ घातलं की नाही? मी तर मिठापर्यंत पोहोचलंयच नाही असा माझा मी अंदाज. काय तेव्हा लाईट आणायला गेली, मला वाटलं तुम्ही घातलं. पचरवला गेला नाही. आता गॅस पेटवा. एका साईडने पसरवायचं असतं. ते बघा तिकडे लाईट आहे. पण उकडणार, ह्याला तेल पण सोडायची गरज नाही. जर असं सोडलं तरी चालेल. सुकला की विषय संपला. आता हेच डोसे खाल्ले जातील कारण ह्याच्यात मीठ पडला. हे गोडूच लागतले. हे बघा, हा एक डोसा आणि हे बाकीचे अख्ख्या मुगाचे झटपट होणारे. हे काय, देर इज अ सिमिलर रेसिपी वेअर राईस फ्लोअर, कोकोनट, जॅगरी, क्युमिन सीड्स आर मिक्स टुगेदर अँड इट इज स्वीट. इफ यू नो प्लीज शो इट टू मी. ओके, गोडे घावणे असतील. बघूया, आपल्याला तुम्ही काय, तुम्हाला माहिती असेल तर रेसिपी तुम्ही पाठवू शकता, नाही तर आम्ही बघतो. मराठीत कमेंट. हा, तांदूळ पीठ, नारळ, गूळ, जिरे असं एकत्र करून वाटायचं. चुकलं की उकडलं. हा बघा डोसा. नाहीतर कोण म्हणतील तुम्ही रेसिपीमध्ये डोसा सांगलात आणि दाखवलं नाही. तर हे बघा, दाखवलं आम्ही तुमका. वरची बाजू पूर्ण सुकायला द्यायची आणि जसा जसा तुमचा डोसा जिथे जिथे नाही सुकला तिथे तिथे तुम्ही तुमचा पॅन तवा काही असेल तो फिरवून घ्यायचा. गावी भेडा सुद्धा फिरवतात बघा. जरी नाही शेकलो तरी डोसो नाही घावनो. केले आहात काय तुम्ही कोणी भेड्यावर काय म्हणतात ते डोसे? असं तर डोसा दुसऱ्या बाजूने परतत नाही, घावना पण नाही परतत, पण परतायचा. आपला झाड आहे ना हा आलेला तर परतायचा. रेसिपी आवडत असेल तर पटापट आता स्क्रीनवर मी एक डबल टॅप व्यवस्थित करा. दाखवते. हे व्यवस्थित फिरवून दाखवते. थांबायला सेट करू दे. हे गेलो तो कपडो. हँडलच्या वजनाने आपले तवे ना बरोबर रवत नाही. चला, जय श्री गणेश. जर तुम्ही फास्ट गॅस करून असं परतवायला गेलात ना, फिरवायला गेलात ना, डोश्याचा शेप द्यायला गेलात तर होणार नाही. मध्ये मध्ये ते निघत राहणार आहे. ह्याचे डोसे असेच होणार. आणि मग लगेच फास्ट गॅस करून घ्यायचा. आता हे निघणार बघा. आता त्याला सुकू दे. मग त्याच्यावर तेल जरा शिंपडून घ्या. जे का वय असं पातळ ते काय पातळ वय असतात. आमच्या घरी एकाक पातळ वय असतात, एकाक जाड आंबोळ्यासारखे वय असतात. जशी जशी ज्याची ज्याची इच्छा तसे तसे आपण करू बिंदास हाताळू शकता, बिंदास करू शकता. किती सॉफ्ट झाले ते दाखवा. आणि असं तुमका गरज नाहीये की बाबा येऊचेच नाही आता उकलाचेच नाही. बघा मस्त आपलं हिरवो हिरवो मुगाचं आणि सुगंध एवढं येत ना भारी की वाटतं आताच खाऊया चाय बरोबर. चहा बरोबर खावा, चटणी सोबत खावा. हे सकाळचे बघा, हे सकाळी केलेले तसेच मऊ लुसलुशीत राहतात. प्रवासात सुद्धा तुम्ही नेऊ शकता. परतवून घ्या. झालं तो उकलणार.
आता ह्याला पालटवू नका. हा सुकलाय. तुम्हाला गमतोय की नाही तो सांगा, सुकलेला. हा बघा. हा डोसा तर तुमका डोसो होय तर डोसो बनवा, नाही तर असं आंबोळ्यासारखं होय तर आंबोळ्यासारखं बनवा. हा हे बघा, ही बघा जाळी. आता आपण करूया गॅस बंद. याक होता ना गो, संपला. संपला. तर नावापुरती आहे, त्याचं काय होतं नाही बघा. तरी पण हे बघा, छोटासा जर होत असेल तर बघा. छोटो पॅनकेक. हा छोटा. आता हे पॅनकेकच. गॅस परत पेटवावा लागेल. टाका, काय नाही, अगोदर टाकून घ्या. बघा एवढा पॅनकेक ते सुद्धा 3 होऊ झाले ना, शकतो. माडे हा. माडे 3 कित्या, यो 3.5. असे आपले गॅस पेटवा. आता खाली शिजायचं नाही. बघा आज आपण सरोजात चाय पिऊची लहर इलेली. पण दूध खराब झाला, जाऊ नये आता त्याचं काय. नाही पनीर तर आता बनवचं चहा लागतं केली ना. असते आम्ही. पनीर बनवचं लागतं ना, पनीर. त्याच्याकडे लक्ष दे, बारको असलो तरी. हा कर. नाही तो करा. नाही बारीक केलंय गॅस म्हणा. त्याला बारीक केलात म्हणून तो व्यवस्थित हे नाही जाणार. वायर डायलो. वारडायला. ठीक आहे. एका तव्यावरच ठेवूया, गॅस बंद कर. चला आपण आता गॅस बंद करूया. आपलं झालेलं अशा प्रकारे. हे बघा, हे आपले पातळ डोसे, हे असेच घावण्यासारखे फोल्ड करायचे. तुम्ही घावणे सुद्धा बनवू शकता. मुगाचे घावणे. हो, मुगाचे अख्ख्या घावणे. मुगाचे घावणे. हे आपले झालेले आहेत. असं ठेवा ना. चांगला वाटतो ह्याच्यामध्ये. ह्यांका जागा काय अशी साईडला लावा 2. इथेच लावा. हा. हे बिना मिठाचे. डाएट फ्रेंडली झाले ते. मस्त आपले डोसे, आंबोळे. जाऊ दे आता एका हयाच ठेवूया. हे घे, हे बरे दिसतात हय असे. हा एक हे 4 झाले, हे 4 झाले. असं ठेवा, बरं दिसतं. चला बघा, 1 वाटी मुगामधले मूग ठेवले, अर्धा वाटी तरी मूग ठेवले आणि त्याच्यामध्ये 6-7 डोसे तरी होतात. 4-5 जणांचा नाश्ता आरामात होतो. हो, अर्धा वाटी मुगामध्ये. गॅस बंद आहे, पण हे का आपलं पलटवून अलटवून काढतोय शेकान. चला आता आपण क्लोजिंग करूया. कोणाचे काय प्रश्न तर नाही आहेत, कारण सगळ्यांका रेसिपी सविस्तर समजलेली होते की नाही. आजची ही रेसिपी एकदम साधी, सोपी आणि किचकट अजिबात नाही. झटपट. आणि खरोखरची 10 मिनिटात तयार होता की नाही तर खाली कमेंट मध्ये सांगा. आमचं तर पूर्ण 100% काय 200% विश्वास आहे आणि त्याच विश्वासाने सांगते. पहिल्या प्रयत्नात तुमका जमतले. हा, पहिला प्रयत्न आणि झटपट होतले आणि जो ह्यो डोसो खातलो ना तो खुश सुद्धा होतलो. आता मी वायच खाऊन बघते. हा, सांगते काय, एक खालो की दुसऱ्या हात नक्की जातलो. मुलांना तर भारी आवडतात. आपले वयस्कर माणसं आहेत त्यांना सुद्धा आवडतात. सासऱ्यांना पण खूप आवडायचे हे डोसे. चला अशा प्रकारे जर ही रेसिपी तुमका नक्की आवडतं ही खात्री आहे. तुम्ही भरपूर सारे लाईक्स करा, शेअर करा आणि भरपूर सबस्क्राईब करा. कमेंट सुद्धा करा की तुम्ही ही रेसिपी केलीत की नाही, ती सुद्धा कमेंट करून सांगा. चला अशा प्रकारे आपल्या रेसिपी आवडत असतील तर कोणती रेसिपी तुमका बघूची आहे ती सुद्धा खाली कमेंट करून सांगा. तुमची जर कोणती मगाशी ते नम्रता ताईने सांगितली ना, ती जर रेसिपी तुमच्याकडे असतात ना तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. सविस्तर साहित्य सकट आणि त्याचे काही टिप्स फॉलो करूचे असतील तर जसं आपण सांगितलं ह्या मुगामध्ये काय टाकलं, 1 वाटी मुगाबरोबर 1 चमचा तांदूळ टाकले. तसं त्याच्यामुळे क्रिस्पीनेस आणि एक वेगळा स्वाद येतो. आणि वाटताना त्याच्यामध्ये हिरवी मिरची, जिरं, आलं हे टाकलं. त्याच्यामुळे त्याची टेस्ट अजून वाढते आणि हे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. तुम्ही स्वतः पण खाऊ शकता. आपण महिला आहोत ना, आपण आरोग्याची आपली काळजी नाही घेत. गरोदर प्रेग्नेंट हां. महिलांनी तर खावच खावे. मूग किंवा मुगाचे डोसे किंवा मुगाचं कढण, सार, आमटी काय हो, पण मूग खावे. मुठभर तरी मूग खावे. हां आणि आपण खरोखरचं सांगता मला असं जाणवतं, खूप जाणवतं आणि मला खूप वाईट पण वाटतं, की आपण बायका ना, आपल्या घरातल्या प्रत्येक माणसाची काळजी घेतो. त्याच्या आवडी-निवडी जपतो.
पण आपण आपली आवड-निवड आणि आपली काळजी घ्यायला कुठेतरी मागे पडतो आणि मग 50शी नंतर ढोपरा दुखतं, मान दुखता, कंबर दुखता, पोटात दुखता, खाली दुखता, सगळं म्हणजे पूर्ण अंग दुखता म्हणा. हाडांचे त्रास सुरू होतात. बाकी हार्मोन जे आपले इम्बॅलन्स होतात त्याच्यामुळे तो वेगळा त्रास सुरू होतात. चिडचिडेपणा येतात. काय करायचं आणि काय नाही करायचं, डिप्रेशन येतं, तसं या अँक्साइटी गरमीमध्ये येतात. तर लय एक चिडचिड येतं. मग हा थंडावा नाश्ता एकदम उत्तम. मला अंड आवडत नाही. मग मी हे मुगाचं काहीतरी करून खाते. मग असे डोसे समजा. हे मी लहानपणापासूनच खाते. मी एकदा बर्थडेला पार्टी पण ह्याच्या मुगाच्या डोश्याचीच दिलेली. लोकं म्हणतात, "हे आज काय वहिनीने केलंय?" तेव्हा ह्यांना माहिती नव्हतं. ह्याला मुगाचे डोसे वगैरे हे असा प्रकार असतो. तसं सर्व आज दुर्वांगने बोललं, "मम्मी हिरवं अंड होतं काय?" तर असं तुम्ही पण करून बघा आणि तुमची काळजी घ्या. तुमची पण घ्या कारण तुम्ही व्यवस्थित असाल तर तुमचं कुटुंब व्यवस्थित असणार. त्याच्यामुळे खरोखरची तुमची काळजी घ्या प्रत्येक महिलाने आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता मी एंड जास्त करू. बडबड वाटली असेल तर स्क्रिप्ट मारा. चला.